नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवीण अकॅडमीत आपलं स्वागत। आज आपण हिमालय बघणार आहोत। सो हिमालयाच्या संदर्भात जेव्हा आपण डिस्कस करणार, बघा आपल्या भारतामध्ये हिमालयाच्या 3 पर्वतरांगा तुम्हाला पाहण्यास मिळतील। बघा 3 पर्वतरांगांचा जर तुम्ही विचार करणार, हिमालय एक प्रकारचा धनुष्यबाण आहे। हिमालय एक प्रकारचा काय आहे? धनुष्यबाण आहे। ठीक आहे, मात्र थोडासा फरक आहे धनुष्यबाणामध्ये। ठीक आहे, एक हिमालय एक प्रकारचा आपल्याला काय पाहण्यास मिळेल? धनुष्यबाण पाहण्यास मिळेल। त्याच्यामध्ये थोडासा फरक आहे। फॉर एक्झाम्पल, ही एक प्रकारची डायग्राम आहे हिमालयाची। ठीक आहे, या पद्धतीचा आपल्याला खऱ्या अर्थाने काय पाहण्यास मिळेल? हिमालय पाहण्यास मिळेल। बघा इथं पण एक पर्वतरांग जाते, इथं पण त्याला एक अशा पर्वतरांगा जातात, यांच्याबद्दल मी सांगणार आहे। इथं पण एक पर्वतरांग जाते आणि इथं पण एक पर्वतरांग जाते। हा खऱ्या अर्थाने काय आहे? हिमालयाची खऱ्या अर्थाने डायग्राम अशी आहे। हा जो वरचा पर्वत आहे याला म्हणतात वृद्ध हिमालय। याला काय म्हणतात? वृद्ध हिमालय। वृद्ध का म्हणतात? सर्वात जुना आहे, सर्वात मोठा आहे, सर्वात उंच आहे। ठीक आहे, त्याच्यानंतर जे डॉट डॉट दिसत आहे त्या हिमालयाला म्हणतात मध्य हिमालय। त्याला काय म्हणणार? मध्य हिमालय। सोपं आहे, मध्ये आहे म्हणून काय लक्षात ठेवणार? मध्य हिमालय। त्याच्या खालचा जो हिमालय आहे याला म्हणतात शिवालिक हिमालय। याला काय म्हणतात? शिवालिक हिमालय, शिवालिक टेकड्या। आता तुम्ही जर उंचीनुसार आणि वयोमानानुसार विचार करणार तर सर्वात जुना कोणता आहे? वृद्ध हिमालय। आणि सर्वात उंच पण आहे। हा जो हिमालय आहे हा कमी उंचीचा आहे आणि त्याच्यानंतर तयार झालाय। कशाच्या नंतर तयार झालाय? वृद्ध हिमालयाच्या नंतर तयार झालाय। आणि हा जो शिवालिक हिमालय हा सर्वात कमी उंचीचा आहे आणि तो सर्वात नवीन तयार झालेला आहे। त्याच्यानंतर जर तुम्ही विचार करणार तर ही जी एक पर्वतरांग आहे जी म्यानमार मध्ये जाते हिला म्हणतात आराकान योमा। या पर्वतरांगेला काय म्हणतात? आराकान योमा पर्वतरांग म्हणतात। ठीक आहे, ही जी पर्वतरांग आहे ही कुठे आहे? म्यानमार मध्ये गेलेली आहे। हीच पर्वतरांग पुढे म्यानमार मधनं अरबी समुद्रात मिळाली किंवा बंगालच्या उपसागरात मिळालेली आहे। सॉरी, बंगालच्या उपसागरातनं मिळून पुढे अंदमान निकोबार बेटे काय झालेली आहेत? तयार झालेली आहेत। ठीक आहे, हा जो खालचा पर्वत आहे, वरचा जो पर्वत आहे हा आहे सुलेमान। हा सुलेमान पर्वत आहे आणि हा त्याचा जो खालचा पर्वत आहे याला म्हणतात हिंदकुश पर्वत। याला काय म्हणतात? हिंदकुश। हिंदकुश का नाव पडलं? एक मोठं रिझन आहे, ते केव्हा तरी डिस्कस करू। बघा तो सिंपल थिंग आहे, हिमालयामध्ये एवढे सर्व कंटेंट्स काय येतात? ऍड होतात। जसे की आराकान योमा पर्वत आहे, वृद्ध हिमालय आहे, मध्य हिमालय आहे, शिवालिक हिमालय, सुलेमान पर्वतरांग आहे आणि हिंदकुश पर्वत आहे। ठीक आहे, आता या हिमालयाच्या पलीकडे 4 पर्वतरांगा आहेत। हिमालयाच्या पलीकडे 4 पर्वतरांगा आहेत। या 4 पर्वतरांगा सुद्धा हिमालयाचा पार्ट आहेत। त्याला ट्रान्स हिमालय म्हणतात। त्यांना काय म्हणतात? ट्रान्स हिमालय। ठीक आहे, मात्र हिमालयाच्या निर्मितीच्या आधीपासून या पर्वतरांगा अस्तित्वात आहेत। कोणत्या? ह्या ज्या 4 पर्वतरांगा आहेत यांना ट्रान्स हिमालय म्हणतात किंवा पार हिमालय म्हणतात। ट्रान्स म्हणजेच पार, यांना पार हिमालय म्हणतात। ठीक आहे, ह्या हिमालयाच्या अस्तित्वापासून आधीपासून आहेत आणि यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे आपल्याला काय विचारतात? क्रम विचारतात। तर लक्षात कसं ठेवायचं? के.एल. राहुल माहित असतील तुम्हाला। के.एल. राहुल एक क्रिकेटर आहे। के.एल. राहुल झेडपी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकतो। जिल्हा परिषदच्या शाळेत शिकतो। के.एल. राहुल जिल्हा परिषदच्या शाळेत शिकतो। ही ट्रिक जेव्हा तुम्ही लक्षात ठेवणार तर तुम्हाला काय लक्षात राहील की ह्या ज्या 4 पर्वतरांगा आहेत त्याला ट्रान्स हिमालय, उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लक्षात ठेवण्याची ट्रिक्स। के हा के काय दाखवतो? काराकोरम। कोणता पर्वत दाखवतो? काराकोरम। ठीक आहे, हा एल काय दाखवतो? लडाख। कोणता पर्वत दाखवणार? लडाख। हा झेड काय दाखवणार? झास्कर। हा कोणता पर्वत दाखवणार? झास्कर। आणि हा पी काय दाखवणार? पीर पंजाल। ठीक आहे, सो या पद्धतीने ही 4 पर्वतरांगा आहेत, काराकोरम, लडाख, झास्कर आणि पीर पंजाल। ही आहेत उत्तरेकडून दक्षिणेकडे असणारा क्रम। आय होप इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की उत्तरेकडून दक्षिणेकडे असणारा क्रम। बघा ही जी 4 पर्वतरांगा आहेत ह्या हिमालयाच्या आधीपासून स्थापन झालेल्या आहेत। व्हिडिओ पॉज करत राहा आणि एक एक कंटेंट्स लिहित राहा। बघा नेक्स्ट पॉइंट आपण डिस्कस करू। जर तुम्ही विचार करणार तर हिमालयाची निर्मिती कशी झाली याची परफेक्ट व्याख्या कोबर या जर्मन शास्त्रज्ञाने केलेली आहे। एक जर्मन शास्त्रज्ञ होता, काय नाव आहे त्याचं? कोबर। कोबरने काय केलेली आहे याची परफेक्ट व्याख्या केलेली आहे आणि कोबरने मांडला होता भूसिद्धांत। ठीक आहे, भूसीमा सिद्धांत मांडलेला होता। ठीक आहे, त्याच्या म्हणण्यानुसार आज जिथं हिमालय आहे, बघा हा हिमालय जर आपण तुम्ही खऱ्या अर्थाने भारताच्या नकाशामध्ये बसून दाखवला, बघा ॲव्हरेज आपला भारत असा आहे, म्हणजे परफेक्ट नाहीये पण देन स्टील समथिंग। ठीक आहे, आपला ॲव्हरेज भारत असा पाहण्यास मिळेल तुम्हाला। या ज्या 3 पर्वतरांगा आहेत या इथं जातात। ठीक आहे, त्याच्यानंतर आराकान योमा इथं जाते म्यानमार मध्ये,
हिंदकुश इथं जाते, सुलेमान इथं जाते, या ज्या पर्वतरांगा आहेत अशा पद्धतीने हिमालयामध्ये काय करू शकतो आपण, बसू शकतो. ठीक आहे. सो नेक्स्ट पॉईंट जर आपण विचार करायचा म्हटला तर जो भूसिद्धांत मांडला त्या सिद्धांतामध्ये काय म्हटलं होतं, तुम्हाला प्लेट टेक्टोनिक थेरी पण सांगता येईल. प्लेट टेक्टोनिक थेरी काय मला तुम्ही सांगायचंय, आज जो हिमालय आहे तिथं हिमालय नसून टेथिस नावाचा काय होता, टेथिस नावाचा समुद्र होता. जिथं हिमालय आहे आज हिमालय नसून तिथं काय होता, टेथिस नावाचा समुद्र होता. आणि भारत इथं होता. असा भारत हा आफ्रिकेला लागून होता. भारत कुठे लागून होता, आफ्रिकेला. जर तुम्ही आफ्रिकेचं पूर्वेकडचं टोक आणि भारताचं हे पश्चिमेकडचं टोक जर मॅच केलं तर एक शार्प एकमेकांमध्ये काय होतं, मॅच होतं. प्लेट टेक्टोनिक थेरी सांगते. ठीक आहे. तर मग म्हणजेच हा जो भारत होता तो पूर्वी कोणाचा पार्ट होता, आफ्रिकेचा पार्ट होता. तो कुठे सरकत आहे, उत्तरेकडे सरकत आहे आणि टेथिस समुद्राकडे येत आहे. टेथिस समुद्राच्या वरती जी जमीन होती तिला अंगारा म्हणायचे. तिला काय म्हणायचे, अंगारा जमीन म्हणायचे. आणि टेथिस समुद्राच्या खाली जी जमीन होती तिला गोंडवाना म्हणायचे. ठीक आहे. इथं मी जाणून बुजून एक पर्वत टाकतो. तो पर्वत होता अरवली. खूप जुना पर्वत आहे, बरोबर आहे. अरवली पर्वत हिमालयापासून आधीपासून आहे आणि असं म्हणतात की अरवली पर्वत हिमालयाच्या आधीपासून जरी आहे, आज जेवढी हिमालयाची उंची आहे त्याच्यापेक्षा जास्त उंची कोणाची पाहण्यास मिळते, अरवलीची. आपल्या तो जेव्हा होता म्हणजे आज तो झिजलाय, तो पर्वत काय झालाय, अविशिष्ट पर्वत आहे. अविशिष्ट म्हणजे झीज झालेला पर्वत आहे. मात्र तो जेव्हा तरुण होता, कोणता पर्वत, अरवली पर्वत, त्याची उंची आजच्या हिमालयापेक्षा पण काय होती, जास्त होती. ठीक आहे. तर मग ही गोंडवाना जमिनीवरनं पण नद्या कुठं व्हायच्या, टेथिस समुद्रात. आणि अंगारा जमिनीवरनं पण नद्या कुठं व्हायच्या, टेथिस समुद्रात. सो त्याच्यामुळे काय झालं, अंगारा जमिनीवरच्या नद्यांनी वाहून आणलेला गाळ असेल, गोंडवाना जमिनीने वाहून आणलेला गाळ असेल, गाळाचं संचयन होत गेलं. कोणत्या समुद्रामध्ये, टेथिस समुद्रामध्ये. आणि ते गाळाचं संचयन कालांतराने इकून दाब पडत होता. कारण की ही जी प्लेट आहे, ठीक आहे, ही जी प्लेट आहे भारतीय उपखंडाची ती कुठे सरकत आहे, उत्तरेकडे सरकत आहे. अंगारा जमिनीकडे सरकत होती म्हणून मधल्या जमिनीवर दाब पडला आणि वरची जमीन वरती आली. आणि इथं काय तयार झाला, हिमालय तयार झाला. हिमालय तयार झाला. आय होप तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल. ठीक आहे. आता हिमालय इथं तयार झाल्यानंतर ही हिमालयाचा काय, कसा तयार झाला याच्या संदर्भात आपण चर्चा केली. बघा मग आता तुम्ही जर म्हणाल तर हिमालयामध्ये इथं पण एक फोल्ड आहे आणि हिमालयामध्ये इथं पण एक फोल्ड आहे. इथं जो फोल्ड आहे हिमालय सुलेमान हिंदकुशच्या मध्ये, याच्यामध्ये याला म्हणतात नंगा पर्वत. नाव थोडं विचित्र आहे पण रियालिटी आहे. त्याला काय म्हणतात, नंगा पर्वत. जिथं हिमालय आणि हिंदकुश सुलेमान पर्वत फोल्ड होतोय, तुटतोय, तिथं काय नावाने ओळखलं जातं, नंगा पर्वत. आणि जिथं आराकान योमा पर्वत आणि हिमालय तुटतोय तिथं आहे नामचा बर्वा पर्वत. काय नाव आहे, नामचा बर्वा पर्वत. ठीक आहे. या पद्धतीने नामचा बर्वा पर्वत आहे. मग काय होतं की सिंधू जी आहे ती जर तुम्ही विचार करणार, सिंधू इथून, ठीक आहे, सिंधू इथून बाहेर पडते. कोणत्या पर्वतातनं टर्न मारून पाकिस्तानमध्ये जाते, नंगा पर्वताला टर्न मारून पाकिस्तानमध्ये जाते. कोणती नदी सांगतोय, सिंधू. ठीक आहे. सिंधू नदी जी आहे नंगा पर्वताला टर्न मारून कुठे जाते, पाकिस्तानमध्ये जाते. आणि जर तुम्ही या नामच्या बर्वा पर्वताला टर्न मारून कोण येते भारतामध्ये, दिहांग म्हणजेच ब्रह्मपुत्रा. ठीक आहे. भारतामध्ये कोण एंट्री करते, ब्रह्मपुत्रा. सो तुमच्या डोक्यात आलं असेल की आता की नंगा पर्वताला एंट्री करून बाहेर कोण पडतं, सिंधू नदी बाहेर पडते. आणि नामच्या पर्वताला एंट्री करून कोण मध्ये येतं, भारताच्या मध्ये कोण येतं, ब्रह्मपुत्रा येते. आता हे इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. ठीक आहे. आय होप तुम्हाला समजलं असेल की सिंधू कशी बाहेर पडते आणि ब्रह्मपुत्रा कशी बाहेर पडते. आता जर तुम्ही याचा विचार केला, बघा आता हिमालयाच्या बाबतीत जर अजून आपण जास्त विचार करायचं ठरलं तेव्हा ब्रह्मपुत्रा पण बघू आपण. ब्रह्मपुत्राचा उगम कुठून होतो, कोणत्या दोन पर्वतांच्या मधून वाहते, एक्सेट्रा सर्व डिस्कस करणार आहोत. ज्या या हिमालयाचा तुम्ही जर विचार करणार तर हिमालयाची जी जाडी आहे ती पश्चिमेला काय आहे, जास्त आहे. हिमालयाची जाडी काय आहे, पश्चिमेला जास्त आहे आणि पूर्वेला काय आहे, कमी. आणि जेवढी जाडी जास्त तेवढी उंची कशी असते, कमी. म्हणजे हिमालयाची जी उंची आहे ती पश्चिमेला कमी आहे आणि पूर्वेला काय आहे, जास्त. म्हणजे थोडक्यात लक्षात ठेवा, उंची जी आहे ती पश्चिमेला कमी आहे दॅन पूर्वेला काय आहे, जास्त आहे. आणि जी जाडी आहे ती पण पश्चिमेला कमी आहे, जी उंची जाडी जी आहे ती पश्चिमेला जास्त आहे कोणापेक्षा, पूर्वपेक्षा. आय होप तुम्हाला इथपर्यंत समजत असेल. ठीक आहे. तर मग या पद्धतीने डिस्कस केलं. बघा हिमालयावरील जर तुम्ही सर्वात मोठी 5 पर्वतांची जर नावं बघितली, ठीक आहे,
हा एक वली पर्वत आहे. हिमालय काय आहे, पहिली गोष्ट शिका, हिमालय काय आहे, वली पर्वत. आता वली पर्वत म्हणजे काय ते आपण नंतर डिस्कस करू. पर्वताचे प्रकार पडतात, मोस्टली 3 प्रकार पडतात. खऱ्या अर्थाने 2च आहेत, पण तिसरा पण जे भूगोलतज्ञ आहेत ते ऍड करतात. ठीक आहे, ठोकळा पर्वत, वली पर्वत, आणि तिसरा असतो अविशिष्ट पर्वत. तो अविशिष्ट पर्वत काय ते आपण नंतर डिस्कस करू. बघा, हिमालयाच्या पलीकडं या ज्या 4 पर्वतरांगा आहेत, हिमालयाच्या पलीकडं म्हणजे आराकान योमाला समांतर या ज्या 4 पर्वतरांगा आहेत 4 राज्यांमध्ये आहेत. एक आहे मिझो, ठीक आहे, कुठं असेल, मिझोराम मध्ये असेल. ठीक आहे, जर त्याच्यानंतर तुम्ही असेल पटगोई, एक कोणती आहे, पटगोई. जर पटगोईचा विचार करणार तर ती अरुणाचल प्रदेशमध्ये, कोणत्या कशामध्ये आहे, अरुणाचल प्रदेशमध्ये. त्याच्यानंतर आहे नागा, ठीक आहे, नागालँड मध्ये आहे. आणि एक आहे मणी, जी कशामध्ये आहे, मणिपूरमध्ये. हे जे 4 पर्वतरांगा आहेत, या पर्वतरांगा कशाला समांतर आहेत, आराकान योमा पर्वताला समांतर आहेत. यांची जी नावं ठेवण्यात आलेली आहेत ती कशावरनं ठेवण्यात आली आहेत, तिथल्या लोकल जातींवरनं ठेवण्यात आली आहेत, लोकल आदिवासींवरनं ठेवण्यात आलेली आहेत. ठीक आहे, इथपर्यंत आय होप तुम्हाला समजलं असेल. मग जर आता पुढे जाऊन विचार करायचा म्हटला तर बघा, हिमालयाच्या बाबतीत आपण विचार करतोय. हिमालयावरील सर्वात उंच 5 शिखरांचा क्रम, हिमालयावरील सर्वात उंच 5 शिखरांचा क्रम. सो पहिल्या सर्वांना माहित असेल की माउंट एव्हरेस्ट, बरोबर आहे. सर्वात पहिले काय आहे, माउंट एव्हरेस्ट. याची उंची काय आहे, 8800 मीटर. कुठं आहे, कोणत्या देशामध्ये आहे, नेपाळमध्ये आहे. हा हिमालय कुठं आहे, नेपाळमध्ये. ठीक आहे, हा हिमालय आहे नेपाळमध्ये. माउंट एव्हरेस्ट हा हिमालय कुठं आहे, नेपाळमध्ये. म्हणजे हे शिखर कुठं आहे, नेपाळमध्ये आहे. 2 नंबर जर तुम्ही म्हणाल, 2 नंबरचं शिखर जर तुम्ही म्हणाल तर ते आहे कांचनगंगा. ठीक आहे, कोणतं शिखर आहे, कांचनगंगा. आणि हिमालयावरील भारतातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे, कांचनगंगा. मी परत एकदा सांगतोय, काय सांगतोय मी, काय सांगतोय, हिमालयावरील भारतातील सर्वात उंच शिखर. कन्फ्युजन होईल भरपूर लोकांचं. म्हणजेच भारताचं सर्वात उंच शिखर कोणतं आहे, सर्वांना माहिती आहे कोणतं आहे, K2. बरोबर आहे. K2 कुठे आहे माहितीये का, काराकोरम वरती. K2 कुठे आहे, K2 कुठे आहे, काराकोरम वर आहे. K2 कुठे आहे, काराकोरम आहे. आणि काराकोरम K2 ची जी उंची आहे ती 8611 मीटर आहे. जगातलं दुसरं सर्वात उंच शिखर आहे. जगातलं सर्वात उंच शिखर कोणतं आहे, 8800, माउंट एव्हरेस्ट. ठीक आहे, आणि 2 नंबरचं जगातलं सर्वात उंच शिखर कोणतं आहे, K2, 8611 मीटर. मात्र हे जे K2 आहे ते कोणत्या पर्वतावर आहे, आता सांगितलं कोणत्या पर्वतावर आहे, KL राहुल जिल्हा परिषदच्या शाळेत शिकतो. म्हणजे कोणत्या पर्वतावर आहे, काराकोरमवर आहे. बरोबर आहे. मग काराकोरम हिमालयाचा पाठ आहे का, नाही, हिमालयाचा पाठ नाही. म्हणून फक्त या हिमालयाची गोष्ट करतोय भारतावर. या हिमालयातील भारतातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे, कांचनगंगा. जर असं विचारलं तर हिमालयावरील सर्वात उंच शिखर कोणतं आहे, कांचनगंगा. ठीक आहे, मला कॉल करून सांगा की हिमालय सोडून भारतातलं सर्वात उंच शिखर कोणतं, हिमालय सोडून भारतातील सर्वात उंच शिखर कोणतं. आता हे झालं कांचनगंगाच्या बाबतीत, जे हिमालयावरील भारतामधलं सर्वात उंच शिखर आहे. भारतातलं सर्वात उंच शिखर कोणतं सांगतोय, K2. मात्र ते हिमालयावर नाहीये, तर कोणत्या पर्वतावर आहे, काराकोरमवर आहे. नेक्स्ट थिंग जर आपण विचार करायचा म्हटला तर मकालू. ठीक आहे, तर तिसरं कोणतं आहे, मकालू. ठीक आहे, चौथं जर विचार करणार तर धवलागिरी. चौथं सर्वात उंच शिखर कोणतं आहे, धवलागिरी. आणि 5वं सर्वात उंच शिखर कोणतं आहे, अन्नपूर्णा. ठीक आहे, ही भारतातली सर्वात 5 उंच शिखर आहेत. हिमालय पर्वतावरील सर्वात 5 उंच शिखर आहेत. सो या पद्धतीने ह्या क्वेश्चन मध्ये काही पॉईंट डिस्कस केली. पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यापेक्षा राहिलेली पॉईंट डिस्कस करू. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.